स्वाध्याय इयत्ता 10वी विषय मराठी कविता 15वी खोद आणखी थोडेसे। प्रश्न पहिला, योग्य पर्याय शोधून वाक्य पूर्ण करा। खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे 1. विहीर आणखी खोदणे, 2. जिद्दीने आणखी प्रयत्न करणे, 3. घर बांधणीसाठी खोदणे, 4. वृक्ष लागवडीसाठी खोदणे। खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे जिद्दीने आणखी प्रयत्न करणे। गाणे असते मनी म्हणजे 1. मन आनंदी असते, 2. गाणे गाण्याची इच्छा असते, 3. मनात नवनिर्मिती क्षमता असते, 4. गाणे लिहिण्याची इच्छा असते। गाणे असते मनी म्हणजे मनात नवनिर्मिती क्षमता असते। प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा। मनातले गाणे असे म्हटल्यावर तुम्हाला सुचणाऱ्या कल्पना। आई वडिलांविषयी कृतज्ञता भाव, देशप्रेम, मातृभूमीचा अभिमान, गुरुजनांविषयी आदर, मित्रमैत्रिणींबद्दलचा जिव्हाळा। प्रश्न तिसरा, कवितेतील खालील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा। कवितेतील संकल्पना, संकल्पनेचा अर्थ। 1. सारी खोटी नसतात नाणी, 2. घट्ट मिटू नका ओठ, 3. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, 4. उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी। मनातील विचार व्यक्त करावेत, मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे, सगळे लोक फसवे नसतात, भ्रामक खोट्या समजुती बाळगू नयेत। सारी खोटी नसतात नाणी, सगळे लोक फसवे नसतात। घट्ट मिटू नका ओठ, मनातील विचार व्यक्त करावेत। मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, भ्रामक खोट्या समजुती बाळगू नयेत। उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी, मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे। प्रश्न चौथा, कवितेच्या आधारे खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा। 1. संयमाने वागा, योग्य। 2. सकारात्मक रहा, योग्य। 3. उतावळे व्हा, अयोग्य। 4. चांगुलपणावर विश्वास ठेवा, योग्य। 5. नकारात्मक विचार करा, अयोग्य। 6. खूप हुरळून जा, अयोग्य। 7. संवेदनशीलता जपा, योग्य। 8. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास कायम ठेवा, योग्य। 9. जुन्याच निर्मितीवर विश्वास ठेवा, अयोग्य। 10. नवनिर्मितीवर विश्वास ठेवा, योग्य। 11. धीर सोडू नका, योग्य। 12. यशाचा विजयोत्सव करा, अयोग्य। प्रश्न 5वा, काव्य सौंदर्य।
खालील ओळींचे रसग्रहण करा. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. आशय सौंदर्य. खोद आणखी थोडेसे या कवितेमधून कवयित्रींनी संयम, जिद्द, आत्मविश्वास व चिकाटी या गुणांच्या मदतीने जीवन ध्येय साध्य करण्याची उमेद माणसाला दिली आहे. माणसाने सकारात्मक आयुष्य कसे जगावे हे समजावून सांगताना वरील ओळींमध्ये प्रयत्नांती परमेश्वर या उक्तीचा प्रत्यय दिला आहे. अविरत प्रयत्न करून आदर्श जीवन जगण्याचा संदेश ही कविता देते. काव्य सौंदर्य. कोणतेही कार्य करताना धीर सोडू नये. खोल खोल मातीखाली निर्मळ झरा असतो. तो प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्न करून आणखी थोडेसे खोदावे लागते. हतबल न होता, हिम्मत न हारता प्रयत्नरत असावे. दुःखाच्या मातीच्या जाड थराखाली सुखाचा, आनंदाचा अक्षय झरा असतोच. म्हणून निराश न होता ओठ घट्ट मिटून खोदण्याचे म्हणजेच सुख धुंडाळण्याचे कार्य मध्येच थांबवू नये. अंतिमतः प्रयत्नपूर्वक दुःखावर मात करताच येते. भाषिक वैशिष्ट्ये. साध्या सोप्या अष्टाक्षरी छंदात कवितेची रचना केल्यामुळे व यमक प्रधानतेमुळे कवितेला गेय लय प्राप्त झाली आहे. नादानुकूल शब्दकळा व ओघवती भाषा यामुळे कवितेला सौंदर्य प्राप्त झाले आहे. झरा या संकल्पनेमधून प्रयत्नवाद रसिकांच्या मनावर पूर्णतः ठसवला आहे. आर्त जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पाणी या ओळींमधील अर्थ तुमच्या भाषेत स्पष्ट करा. कवयित्री आसावरी काकडे यांनी खोद आणखी थोडेसे या कवितेमध्ये माणसाने प्रयत्नवादी होऊन जगण्याची उमेद धरावी असा उपदेश केला आहे. कवयित्री म्हणतात, घट्ट ओठ मिटून दुःख सोसत बसू नये. आपल्या मनात खोलवर एक गाणे लपलेले असते, ते शोधून काढायला हवे. हे समजावताना त्यांनी गळणाऱ्या पानाचे प्रतीक वापरले आहे. शिशिर ऋतूमध्ये पानगळ होते, झाड निष्पर्ण होते, परंतु जे पान सुकून रिते होऊन झाडापासून विलग होते त्या पानात झाडावर असताना सोसलेल्या वेदना असतात. हे जन्माचे आर्त आयुष्यात सोसलेल्या वेदना त्या सुरकुतलेल्या गळणाऱ्या पानात सामावलेल्या असतात. म्हणून पुन्हा वसंत पालवी फुटण्याची उमेद ते बाळगून असते. गळणाऱ्या पानामधून जीवन जगण्याची उमेद पुन्हा जागृत होते, हा आशावाद या ओळीतून व्यक्त झाला आहे. गाणे असते ग मनी या ओळीतील तुम्हाला समजलेला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश स्पष्ट करा. आसावरी काकडे यांनी खोद आणखी थोडेसे या कवितेमधून सकारात्मक जीवन जगण्याची शिकवण देताना प्रत्येकाच्या मनात असलेल्या निर्मिती क्षमतेला आवाहन केले आहे. कवयित्रींच्या मते मातीखाली लपलेला झरा शोधेपर्यंत माणसाने अथक प्रयत्न करायला हवेत. धीर एकवटून आयुष्याचा सकारात्मक शोध घ्यायला हवा. घट्ट ओठ मिटून दुःख सोसत राहू नये. प्रत्येकाचे मन हे निर्मितीक्षम असते. त्या अंतर्मनातील गाभाऱ्याशी ज्याचे त्याचे गाणे दडलेले असते. मनाच्या तळाशी असलेले हे गाणे मर्मबंधाची ठेव असते. आपल्यातच मग्न होऊन ते गाणे अनुभवणे हे जीवनाचे सार्थक ठरते. आपल्यातल्या निर्मिती क्षमतेचा शोध आपणच घ्यायला हवा. मनात असलेली निर्मिती क्षमता जागी करायला हवी, म्हणजे मग आनंदाचे डोही, आनंद तरंग ही अवस्था अनुभवता येईल. अशा प्रकारे कवयित्रींनी गाणे असते ग मनी
या ओळीतून माणसाला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश दिला आहे. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही. या बाबतीत तुम्ही घेतलेला अनुभव लिहा. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही हे अगदी खरे आहे. इथे मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. मी एका खेडेगावात नोकरी करते. गावाचे नाव झिरपूरवाडी. दिग्रस तालुक्यापासून 25 किलोमीटर अंतरावर अतिदुर्गम भागात वसलेले आदिवासी वस्ती असलेले हे गाव. गावातील लोक फार प्रामाणिक. त्यांनी व शिक्षकांनी मिळून लोकवर्गणीतून शाळा डिजिटल केली. आज आमच्या शाळेतील मुलं गुणवत्तेत अगदी समोर आहेत. ते स्वतः मोबाईल, टॅब, कम्प्युटर, अँड्रॉइड टीव्ही सर्व काही सहज हाताळतात. पण सुरुवातीला त्यांना या सर्वांची सवय नव्हती. आमच्या शाळेतील खरबडे सरांनी आणि मी मिळून मुलांना या सर्व साहित्यांची ओळख करून दिली. हळूहळू मुलांना या साहित्याची आवड निर्माण झाली व ते स्वतःच नवनवीन गोष्टी शिकत राहिले. आता पाठ्यपुस्तकातील QR कोड स्कॅन करण्यापासून त्यांना हवी ती माहिती गुगलवर, यूट्यूबवर शोधून ते स्वतः शिकत आहेत. अध्यापनात स्वयंअध्ययनाचा जास्त फायदा होतो. हे सर्व करताना आम्हाला परिश्रम घ्यावे लागले. स्वतःला देखील अपडेट ठेवावे लागले. यासाठी आम्ही शिक्षकांनी देखील नवनवीन गोष्टी समजून घेतल्या. याचा फायदा म्हणजे आजच्या तारखेला माझ्या यूट्यूब चॅनलवर 43,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि दिवसेंदिवस ही संख्या वाढतच आहे. मी 43,000 विद्यार्थ्यांची शिक्षिका आहे याचा मला अभिमान वाटतो.